आज आपण बनवणार आहोत फिश फ्राय आणि ती पण ह्या माशाची। हा मासा आहे कर्ली। ह्याला टारली मासे बोलतात। बरीच लोक ह्याला कर्ली पण म्हणतात। दिसतो अगदी बांगड्यासारखा। ह्याला वरून ना खवले असतात, तर ते खवले तुम्ही फिश जे साफ करतात ना, ते लोक हे खवले काढून देतात। हे पहा, अशी दिसते फिश। अगदी बांगड्यासारखी असते दिसायला, पण छोटी असते आणि ह्याच्यात खूप प्रमाणात काटे असतात। त्यामुळे जर तुम्ही ही फिश कुरकुरीत फ्राय केली तरच ती तुम्हाला खाता येईल, नाहीतर तुम्हाला काटे काढायला खूप त्रास पडेल। ह्याच्यात खूप प्रमाणात काटे असतात, पण ही फिश खूप टेस्टी असते। माझी एक मैत्रीण होती साऊथ इंडियन, तिचं ते लोक ही फिश खायचे, तर ते लोक ह्याला मत्ती फिश म्हणायचे। मत्ती म्हणजे बुद्धी। ह्या फिश खाण्यामुळे बुद्धी वाढते असं ते म्हणायचे। तर आता मी तुम्हाला ही फिश फ्राय करून दाखवणार आहे। सगळ्यात आधी आपण ही मॅरिनेट करायची आहे। तर इथे मी ना 2-3 तुकडे घेतले चिंचेचे आणि ते पाण्यात भिजत घातलेत आणि त्याचा आता आपण कोळ काढून घ्यायचा आहे। हे पहा, फक्त पाणी पाणी घ्यायचं आहे। ह्याच्यामुळे काय होतं ना, जो वास असतो ना माशाला, तोही जातो निघून। आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकणार आहे। अगदी बेसिक मसाले आहे, जास्त काही ह्याच्यामध्ये फारसं पडत नाही। इथे टाकते मी 2 चमचे मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि आता आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे। आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया। अगदी साधी सोपी रेसिपी आहे। तुम्ही ह्याच्यावरती तांदळाचं पीठ, रवा, बेसन काहीही कोटिंग करू शकता। मी इथे ह्याला काही वरून लावणार नाही, तसेच फ्राय करणार आहे, कारण ही फिश ना तशीच छान कुरकुरीत मस्त लागते। तर हे पहा, चिंचेच्या कोळामुळे ह्याच्यात असं छान आहे ना, मसाला आहे ना फिशमध्ये मुरला जातो। तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ह्याला वरून कट पण देऊ शकता, पण ह्याच्यात खूप काटे असतात ना, तर कट ह्याच्यावर नीट व्यवस्थित बसत नाही, हा तुटतो, नाजूक मासा असतो। हे पहा, आता मी सगळीकडे ना छान असं फिशला लावून घेतलेले आहे मसाले। आता आपण हे असंच अर्धा तास ठेवायचं, म्हणजे आपली फिश छान मुरेल आणि त्यानंतर आपण हिला कुरकुरीत फ्राय करायची आहे। हे पहा व्ह्यूअर्स, इथे आपली फिश ना आता छान अशी मॅरिनेट झालेली आहे। तर आता आपण ती फ्राय करायची। इथे मी तव्यावरती 2 चमचे तेल ॲड केलेलं आहे। आता आपण आपली फिश फ्राय करूया। हे पहा, आता आपल्या तव्यातलं तेल आहे ना, त्याची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आहे, कारण आपण हा जो फिश आहे एकदम कुरकुरीत तळणार आहे। तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही ह्याच्यावरती कोटिंग करू शकता तांदळाच्या पिठाची, बेसनची, पण हा जो फिश आहे तो सिंपलच छान लागतो। हे पहा, सगळे फिश आता ठेवलेले आहेत। आता आपण हे मीडियम फ्लेमवरती दोन्ही बाजूनी छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे। हे पहा, आपण ह्याच्यात ना थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे। कधीही फिश फ्राय करताना जर तुम्ही कढीपत्त्याची पानं ॲड केलीत ना, तर खूप छान टेस्ट येते फिशला। हे पहा व्ह्यूअर्स, आता 5 मिनिटं ना झालेली आहेत। तर आता आपण ह्या फिशची जी बाजू आहे ना, ती पलटून घ्यायची आहे। आता दुसऱ्या बाजूने आपण ही छान 5 मिनिटं फ्राय करायची आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम लो करून ही कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे। हे पहा व्ह्यूअर्स, आता ना ह्याचे बबल्स आहे ना खूप कमी झालेले आहेत, कारण मी ना हे लो फ्लेमवरती ठेवलेली आहे फिश। ही आपण लो फ्लेमवरती ना ही फिश छान अशी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करणार आहे। तर आता आपण ही जी फिश आहे ही हलकीशी आपण पलटून घ्यायची आहे आणि परत हिला आपण छान अशी दुसऱ्या बाजूने देखील कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करायची आहे। गॅसची जी फ्लेम आहे ती अगदी लो ठेवायची आहे, कारण ही फिश तुम्ही जर आहे ना कुरकुरीत फ्राय नाही केली तर तुम्ही खाऊ नाही शकणार,
कारण खूप काटे असतात तिच्यात, पण खूप टेस्टी पण असते. पण तुम्हाला काटे काढता येत असतील तर तुम्ही नक्की मीडियम फ्लेमवरती 5-5 मिनटं जरी फ्राय केली तरी होते. आता ही मी परत 10 मिनटं ठेवणार आहे लो फ्लेमवरती. हाय फ्लेम केली तर तुमचा मसाला वगैरे करपून जाईल, त्यामुळे लो फ्लेम ठेवा. हे पहा व्ह्यूअर्स, कंप्लीट ना 15 मिनटं मला लागलेली आहेत हे फिश असे क्रिस्पी असे कुरकुरीत तळायला. तर मी हे ना आलटून पलटून तळलेले आहेत, म्हणजे कंटिन्युअस मी ह्याला 5-5 मिनटांनी ना पलटी केलेलं आहे. तर आपली ही जी फिश आहे ही छान अशी कुरकुरीत फ्राय झालेली आहे. तर आता ही आपली फिश रेडी आहे. ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तुम्ही बघू शकता अगदी एकदम कडक कशी ही फ्राय झालेली आहे. हे पहा, अगदी कुरकुरीत अशी ही फ्राय झालेली आहे. तर ही फिश मी तुम्हाला सर्व करून दाखवते. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे. जर तुम्हाला खाण्यासाठी वेळ असेल फिश, तर तुम्ही ही अशीच तव्यात ठेवली ना तरीही चालते. तव्याच्या उष्णतेमुळे ही छान आणखीन क्रिस्पी होती. जे काटे पण आहेत ना कुरकुरीत झाल्यामुळे टोचत नाही खाताना, तुम्ही डायरेक्ट खाऊ शकता. हे पहा व्ह्यूअर्स, आपले मस्त असे कुरकुरीत असे टार्ली फ्राय तयार आहे. कसे दिसत ना टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी. तर ही फिश फ्राय तुम्ही नक्की बनवून पहा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.